डोक्याला तेल कोणी लावू नये. बघा, उन्हाळा सुरुवात झाल्यावर उष्णता वाढलेली असते आणि त्यामुळे प्रत्येक जण म्हणतं की चला शांत डोक्याला जरा तेल लावूया, म्हणजे शरीरातली उष्णता कमी होईल. पण ह्या लोकांनी डोक्याला तेल लावू नका. ते म्हणजे काय? ज्यांना कानातनं सतत पू येतोय, डोळ्यातनं पाणी येतंय, नाकातनं पाणी येतंय, की ज्यांच्यातला कफ वाढलेला आहे, त्यांनी अजिबात तेल लावू नका. त्यांनी तो आजार वाढू शकतो. आमवाताचे पेशंट्स, अंगाला सूज आहे, त्यांनी अजिबात तेल लावायचं नाही. ती सूज डबल होत असते. आणि असं काही असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांना नक्की विचारा आणि मगच तेल लावा.